पुढे जाऊ की मागे जाऊ? मी यायला लागलोय नंतर ती घरात गेली नसेल. काय करू? जाऊ की नको? नको, ती नाही दिसायची. दुसरंच कोण घराबाहेर आलं तर? अरे काय झालं? असा कसा सगलास? काय नाही ती म्हणजे हवा मारायची पण न्यायला आलो होतो. माहिती का थांबलायस? काय नाही, दारात कोण दिसलं नाही म्हणून. चल मी देतो. मामा भेटलाय म्हणलं, आता काम झालं. आता सरळ घरात प्रवेश. आता 100% दिसणार. आम्हाला पंप घेऊन येतो. Oh no! पंप घेऊन ती यायला पाहिजे. यायला मामा येते का नाही? वरच भिकाऱ्यासारखं दारात उभा केलं. मामा तर आपली इज्जतच काढली रा. पंप घेऊन ती यायला पाहिजे. घोर निराशा. काय म्हणालास? काय नाही मामा, सांग आधी काय म्हणाल, मगच पंप देणार तुला. घोर निराशा म्हटलंय. असं काय म्हटलंस? तुमचं काय जरा डोकं कमी चालतंय का? म्हणजे रे सकाळ सकाळी माणसानं बाहेर जायचं म्हणलं, गाडीला वगैरे कसं वाटणार तुम्हाला? पैसे आणायस ठीक आहे, मार जावा. आईला ह्याला संशय तर आला नसेल नव का? मला जा म्हटला, मुद्दाम म्हटला की असंच म्हटला? आईला ही बिन शिरदरच्या घरातनं बाहेर पडेल. काय नाही, याला गाठायच पाहिजे, याला गाठलाच पाहिजे. राहुल, राहुल, राहुल्या कुठे गेलतास? मामाकडे गेलतो पंप आणायला. हा मामाकडे गेलतास पंपानं. तुम्ही कुठून आला? अरे आलतो असंच जरा काम होतं. ती नव पंपान काय करतोय? हवा गेली माझ्या गाडीतली. हवा गेली हवे. बरोबर, चल चल दोघं बी मारूया. चल चल पाडायची, चल चल लवकर. नको माझं मी मारतो, तुम्ही जावा. अरे चल की मारता. माझं काय तुमचं काम आहे? अरे मला चौकात कोण सोडणार सांग बघू. चल. मगाच कसं झालेलं? चालत मग आता चालतच जावा, मला जरा वेळ होणार आहे. मन काय होत आहे? मान आलो की काय? तू म्हणतोय तसं काय नाही बरं का. अण्णा तुमचं काय मला कळलं ना. जावा तुम्ही. हे बघ, तुझं काम होईस तर मी थांबतो, पण चौकात मी तुझ्या बरोबरच येणार बघ. चला. आईला गाडीच्या चाकातली तर हवा गेलेली नाही. हे तर अण्णाला कळालं तर लोचा होईल. ह्याला सोडून चालणार नाही, कारण ह्योच आपल्याला शिरदरच्या घराकडे घेऊन जाऊ शकतोय. रावल्या रावा आहे नो टायरात. अण्णा यातलं तुम्हाला काय कळतंय? तर बसा खाली, हे जरा नळी. तू
तू बस मारतो मी. हवा तर फुल दिसतीये, काय तरी गवड भांगाल हाय. मला वाटतंय शिरदरची बाची आली या म्हणून मुद्दाम गेला असेल ही बेन. गावलंय डावात. अण्णा पप मारा की. मारतो की मारतो तार. अरे झालं की कसं झालं की रे. किती पंप मारलं? अरे किती मारलं त्याच्यापेक्षा कसं मारलं ही ध्यानात घे. अजून जरा मारा. अरे राहू दे कशाला बाहेर चल महाराज कशाला लागतो. अण्णा पंप घेऊन कुठे निघालाय? अरे पंप देऊन येतो की सरदारचा ज्याचा घेतला त्याला द्यायला नको. अण्णा अण्णा इकडे माझं मी देतो. येणार का कोण आहे ज्याला द्यायला नको. बस माझा मी देऊन येतो. काय तर भानगड आहे. अण्णा असा भित्तारलेवानी का करायला लागलाय? आपल्याला बघायलाच पाहिजे. अण्णा थांबा मी पण येतो. तू कशाला येतोय? दोघांच काय काम आहे तिथं. माझा मी देतो तुझं तो आवडतावर. नको नको श्रीधर मामा बाई तुम्ही बसल्या उठणार नाही सा. काय मारता चल. बर आवाज दे बोलू देस. नाही नाही तुम्ही बोलवा. अरे येडा का खोळ आलाय का? अरे तू बोलू की मारता. बोलू बोलू मामा. ओ मामा. कोण आहे रे? पंप आणलाय. ठेव तिथं पायरीवर आणि जा. चल. चल लवकर चल. अण्णा डोक्याला का हात लावलाय? आता डोसक्याला का हात लावलाय म्हणजे तुला विचारून लावायचा मी सांगते. मारता डोसक्याला काय तर भानगड आहे लवकर सांगा. अरे ह्या वयात कशाची भानगड करते? भानगड आहे बरं. अरे मला तुझीच काय तर भानगड असल्या का वाटती. मला पण वाटतंय तुमची काय तर भानगड आहे. अरे पहिला तू सांग तुझी काय भानगड आहे ती. तुम्ही सांगा नाही मी सगळ्या गावभर करणार. अरे कर जा गावभर करतोय. मी काय गावभर करायला लागला. अरे याला अण्णा कारभारी म्हणतेत. तुझी काय तर गावड बंगाल आहे. सांगा लवकर नाही गाडीवर नेणार नाही. काय मारतो असं करते तू गाडून काय बरं सांग सांग तुझं सांग पहिला. अरे पहिला तू सांग पुन्हा माझं मी बघतो. मग मी सांगतो. चल बस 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 लवकर बस. आईला आकडे गावात एकटूच पोरायचं बघतो. अण्णा कारभारी तांदो तारा लागते राहिलाय गडबड करू नको. अण्णा काय रे पहिली तुमची भानगड मला काय तर सांगायची. अरे पहिली सांग पहिली तुझी सांग पण आम्ही सांगतो. भानगड सांगतो भानगड. काय रे बघा तिकडे पुढचा राहुल्या होता ना तू? वय वय रावल्याच होता. अण्णा करा बरी हुशान सोडून राहुल्या सोड कसं काय? मी पण तीच म्हणतोय. नाव्या ऋषीला फोन लाव. बर त्याशिवाय काय भानगड आहे कळणार नाही. लाव फोन. हॅलो ऋषी आपल्या कायमच्या ठिकाणावर लवकर ये. लय महत्वाचं काम आहे तुझ्याकडे. काय म्हणाल त्यो? अहो तो कशाला काय म्हणतोय? बोलायच्या आधीच फोन कट केला त्यानं. अरे नाम्या तू येणार आहे का नाही आपल्याला कसं कळेल? येईल की त्याला काय काम आहे ती तो पण आपल्यासारखाच बोंबल हुके आहे. अरे नाम्या काय बोलतोयस कळतंय का तुला? आपण काय बोंबलत फिरतोय बरे. आपण समाजसेवा करतोय, लोकांनी मदत करतोय. वय वय अहो त्यांच्या जीवावर तर आपला दिवस निघतोय. आपण आपला वेळ दुसऱ्यासाठी देतोय म्हटल्यावर त्याने आपल्यासाठी थोडा पैसा खर्च केला तर बिघडलं कुठं? नाहीतर हल्ली आहेच की पैसे देऊन देखील लोक आणि वेळेला दगा देतातच की. तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. गावात कोणतर माणूस तुमच्यासारखा पाहिजे की भैयासाहेब. भैयासाहेबांचा विजय असो. ए नाम्या येडायस का खुळायस? लोक बघतील की का? अहो आला आला ऋषी आला. कुठे फिरायला
कुठं फिरू इथं तू की पलीकडल्या चौकात. अण्णा कारभारला कुठं सोडलास? अण्णाला यायला सकाळपासून अण्णा गायब आहे. काय कुठं दिसलेलंच नाही हो. म्हणजे तुला माहित नाही म्हण की. मी म्हणत होतो का नाही याला कायच माहित नसणार. तू असं अजून कधी म्हणाला होतास? नाम्या तू हल्ली लय मोठं बोलायला लागलायस बरं. भैयासाहेब अहो तुमची शिकवण हा दुसरं काय. अरे नाम्या अरे काय झालंय सांगशील का नाही? भैयासाहेब ही लय हुशार आहे का? आपल्याला कसं गंडवतंय बघा की. सगळं माहित असून. ए नाम्या हाय हाय हुशारच आहे मी. पण काय झालंय सांगतोस का जाऊ मी? नाही नाही भैयासाहेब सांगा की आता तुम्हीच काय झाले ते. अच्छा अण्णा कारभारी राहुलेला घेऊन गाडीवरनं कुठं तर गेले. अण्णाने रावल्या मग जाऊ दे की मग त्यात काय एवढं. अण्णा कारभारी राहुल्याला घेऊन गाडीवरनं फिरायला लागले. तू बस इथंच. होय राव मग आता काय करायचं? आता काय करायचं मी सांगतो तुला. नाम्या बस गाडीवर बस. आपण जायचं कुठं? अरे गाडी मागे घे. मागणं जायचं. अरे इथं का थांबलाय? चला की लवकर. अहो पुढं कुठं जातायसा? इथं बघा सनीची गाडी आहे. सनीची गाडी? दिसला ग बाई दिसला आणि सनी ह्यो रानात दिसला ग बाई दिसला. अरे नाम्या काय डोक्यावर पडलंयस काय? डोक्यावरच राहू दे. त्यो बघा सनी कसा फोनवर गोलगोची हाणायला लागलाय त्यो. अरे मग आवाज दे की त्याला. सनी ए सन्या अरे इकडे की आमचा भैया साहेब बनवायला लागले ते. नाम्या मला सांग हे सनीचं काय लफडं आहे काय रे? सन्याच नाही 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 सनी त्यातलं पोरग नाही. अरे ऋषा दिसणं आणि असणं यात लय फरक आहे. जसं दिसतंय तसं नसतंय म्हणूनच माणूस फसतय. काय नाम्या? होया का भैया साहेब? हा. 100% बरोबर आहे. नाहीतर मला सांग ऋषी त्यो डायव्हर त्याच्या तोंडावली माशी तर उठत होते का रे? अरे त्यानं रात्री भैया साहेबांनी आमच्या असा मारलाय असा ऊस फुटूस तर असा चिंबिवलाय तुला सांगतो. ए, नाम्या जा सनीला म्हणाव भैया साहेबांनी बोलवलंय. जा. तिने हो बाया साहेब आम्ही ड्रायव्हरचं काय म्हणत होतो? काय नाही किरकोळ विषय आहे. याचं काय ऐकतोय? काय राव बाया साहेब ड्रायव्हरनं तुम्हाला ऊस फुटच बरं आणला राव. हा ही काय आपल्याला पटलेलं नाही. आम्हाला बोलवलं असतं तर आलो असतो की आम्ही मदतीला. हो ए ऋषा काय पण काय बोलतोयस? भैया साहेब म्हणतात आमासने आम्ही मार खातोय. होय आम्ही मार खायत नसतोय आम्ही मार देतोय. अय थांबा आलोच 5 मिनिटात म्हटलाय त्यो. नाम्या तू थांब मी बघून येतो. तुला सांगतो ना का नाही कसा खेकडा झालाय बघ कसा चालाय लागलाय का नाही तुला ऊस कुठला ऊस.